नमस्कार. मी रेणुका जोशी. महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेसाठी मी माझी एक कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे अर्घ्य. हलक्या हलक्या सरी बरसल्या मंतरलेल्या एका रात्री. हलक्या हलक्या सरी बरसल्या मंतरलेल्या एका रात्री. थरथरला तो चंद्र जरासा दवबिंदूच्या ओल्या गात्री. त्याच दवाला मिठीत घेऊन जपला पाऊस उरी फुलाने. सुगंध उधळत वाऱ्यावरती मातीलाही सुचले गाणे. त्या गाण्याची लकेर आली हळूच माझ्या कानावरती. त्या गाण्याची लकेर आली हळूच माझ्या कानावरती. चाहुलही तर कृष्ण सख्याची गमे उभा तो अवतीभवती. ऐकून त्याचा पावा मीही धाव घेतली यमुनेकाठी. ऐकून त्याचा पावा मीही धाव घेतली यमुनेकाठी. सूरतयाचे मनात भरले शब्द उमटले माझ्या ओठी. बसला होता तिथे सावळा ओट्यावरती झाडाखाली. बसला होता तिथे सावळा ओट्यावरती झाडाखाली. पीत पितांबर स्वर्ण जरीची वस्त्रे त्याने होती ल्याली. बघता त्याचे रूप साजरे भूल पडावी असेच घडले. बघता त्याचे रूप सावळे भूल पडावी असेच घडले. माझ्या नकळत हळूच मीही समीप त्याच्या जाऊन बसले. बघुनी माझ्या डोळ्यांमध्ये नेत्रपल्लवी त्याने केली. बघुनी माझ्या डोळ्यांमध्ये नेत्रपल्लवी त्याने केली. मोर पिसते गालावरती फिरवीत माझी खोडी केली. जरा वेळ मग मीही रुसले. जरा वेळ मग मीही रुसले दूरतयाच्या जाऊन बसले. जरा वेळ मग मीही रुसले दूरतयाच्या जाऊन बसले. माझ्याच तव तो बघता व्याकुळ चेहरा लपवत हळूच हसले. घेऊन हाती हात तयाने किती वेळ मग मला मनवले. घेऊन हाती हात तयाने किती वेळ मग मला मनवले. माळत गजरा केसांमध्ये मला म्हणाला माझे चुकले. रुसवा सोडून हळूच मीही मिठीत त्याच्या जाऊन शिरले. रुसवे फुगवे युगायुगांचे वाऱ्यावरती सारे विरले. कालिंदीच्या तटावरी त्या शुभ्र चांदणे जणू बरसले. कालिंदीच्या तटावरी त्या शुभ्र चांदणे जणू बरसले. आनंदाच्या अश्रूंचे मी अर्घ्य सख्याला अर्पून बसले. आनंदाच्या अश्रूंचे मी अर्घ्य सख्याला अर्पून बसले. धन्यवाद.